मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर। खूप खूप स्वागत आहे। आपण नवरात्री साजरी करत आहोत, वेगवेगळ्या व्यक्तींना आपण भेटत आहोत। आज मी जिच्याबरोबर रेसिपी करणार आहे त्या माझ्या सासूबाई आहेत। त्यांच्याबरोबर आपण रेसिपी पाहूया। त्या 87 वर्षाच्या आहेत, अतिशय सुगरण आहेत। बरेच वर्ष मी त्यांच्याकडनं स्वयंपाक शिकलेले आहे। पहिल्यांदा आपण आईकडनं शिकतोच, आईकडनं बेस माझा तयार झालेला आहे, आजीकडून, आईकडून, आणि लग्नानंतरचे सर्व पदार्थ, विदर्भीय पदार्थ मी यांच्याकडूनच शिकलेले आहे। आज तुम्ही मला कुठला पदार्थ करून दाखवणार आहात? मी विदर्भ स्पेशल गोळा भात करणार। माझ्या सासूबाईंची ओळख करून द्यायची म्हणजे त्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये निपुण आहेत। त्या काळातल्या MA आहेत, त्यांचं उच्च शिक्षण त्यांनी केलेलं आहे। आम्ही मुंबईला बांद्रा कॉलनीत राहत होतो, तर तिथे मला कोणसे शिकवणाऱ्या बाई भेटल्या। माझं 40 वर्षाचं वय अजूनही छान त्याला पारंब्या वगैरे येऊन म्हणजे आम्ही ते गुंडाळून ठेवलं आहे पारंब्या, की भिंतीवर हे नको व्हायला। मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे, तो वड फार सुरेख आहे। आणि शिवाय हँड एम्ब्रॉयडरी, मशीन एम्ब्रॉयडरी, हे आपलं निटिंगचं मशीनचं ते मी पुष्कळ केलं। खूप आवड होती मला। आणि मी बांद्र्याहून माहीमला जात होती डाळ्याबाईच्या क्लासला। हँड एम्ब्रॉयडरी पुष्कळ केलं, म्हणजे मोठे मोठे पॅचवर्क वगैरे सुद्धा केले, पण आता तो जमाना गेला। हो, पण त्यांच्या कला खूप त्यांनी छान जोपासल्या। तेच आमच्याकडे एकदम मोकळं वातावरण असल्यामुळे मला पण त्यांनी यूट्यूबला पुढे प्रोत्साहन दिलं करायला, आणि त्या माझ्या पाठीशी राहिला की तू कर, म्हणजे छान छान तू रेसिपीज कर, मी पाठीशी आहे, असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलं। तुम्हाला काय वाटतं? तशी राधा आमची सुगरणच आहे। ती पटकन पिकअप करते आणि ती सगळं तिला चांगलं याद आलं। म्हणजे जरी ती इकडे सोलापूरची आहे तरी सुद्धा आमच्या विदर्भातल्या रेसिपीज ती छान तिने हे केलं आहे, ग्राफ्ट केलेलं आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करायची। आता आपण तांदूळ करून घ्यायचे, म्हणजे तांदूळ म्हणजे त्याला जिरं, मोहरी, धणे जिरे पावडर, आणि हे तांदूळ जरा परतून घ्यायचे। कढीपत्ता दिला तर जिरेपूड, मीठ। आता आपण हे परतून घेऊ। हा भात जरा आपल्याला मोकळाच करायचा असतो, तो गच्च चालत नाही, कारण त्याच्यात गोळा आपल्याला कालवायचा असतो ना, आणि त्याच्यावर फोडणी। हो, मी 2 वाट्या तांदूळ आला, 2 वाट्याच पाणी घालते, लागलं तर आपल्याला घालता। आपण बेसन भाजून घेऊया, मग त्याच्यात आपण सगळं टाकायचं। तिखट, मीठ, ओवा, जिरं, हिंग, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, हे सगळं टाकून घ्यायचं। आता हे भाजलेल्या बेसनात आपण हे गरम तेल घालायचं आहे, आणि ते दही ताकाने भिजवायचं आहे। जे असेल अवेलेबल, दही असो, ताक असो, त्याने भिजवायचं। लसूण आलं, भात शिजत आलाय का बघूया। झाला, थोडी वाफ यायची। आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची, कढीपत्ता घालायचा, आणि मग त्याचे ताकाने भिजवून त्याचे गोळे करायचे। थोडा कढीपत्ता घाल, थोडी राहतात फोडणी ठेवते। हां,
आता मी गोळे शिजायला टाकते, ते ताकाची फोडणी करून घेते. त्याच्यात हळद हे आपला मोहरी, हिंग, कढीपत्ता हे सगळं टाकायचं. ताक टाकायचं आणि गोळे उकळलं की गोळे टाकायचे. गोळे सोडते, उकळी आली की आता हे टाकायचं, म्हणजे मग हे गोळे हे नाही होणार, स्मॅश नाही होणार त्याच्यात. आपण पाहूया वाफ छान आली आहे का. मगाशी आपण बेसन भाजून घेतल्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही. असं मोकळा आणि छानच गोळे झाले पाहिजेत. त्याच्यातलं जे आपण ताक टाकलेलं आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे आणि गोळे छान झालेले आहेत. मी आता गॅस बंद करते आणि या भाताची खरी गंमत पुढे आहे, त्याची फोडणी मी करून घेते. या भाताची पुढची गंमत म्हणजे त्याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त आपण कुरडई तळून घेणार आहोत. हा भात तर एकदम छान लागतोच, सगळ्यांना आवडतो. झणझणीत करायचं असेल तुम्ही झणझणीत करू शकता. हे बघा कुरडई किती छान फुलली आहे, मस्त तळून झालेले आहेत. आता त्याच्यानंतर भातावर आपण एक वेगळी खमंग अशी फोडणी देतो आणि त्याच्यामध्ये भरलेल्या मिरच्या टाकतो. ती मी फोडणी आता करते. या पदार्थ खाण्यामध्ये कॅलरीज बघायच्या नाहीत, चव पाहिजे, एक नंबर चव असते. आता मोहरी तडतडली आहे, त्याबरोबर लसूण टाकते आणि हिंग टाकते फोडणीमध्ये. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत आपल्या ज्या भरलेल्या मिरच्या असतात त्या. आपले हे गोळे तयार आहेत. त्याच्याबरोबर खायला आपण कुरडई तळली आहे, ताक आहे आणि आता आपण जो मगाशी भात केला होता तो भात पहा किती छान झाला आहे, मोकळा मस्त. हा भात तयार झालेला आहे आणि आता मेन त्याच्यावर आपण टाकणार आहोत फोडणी टाकणार आहोत मगाशी आपण केलेली लसणाची खमंग फोडणी. हा गोळा भाताचा आपला पूर्ण डिश रेडी आहे. आता हा भात कसा खायचा तर सुरुवातीला हा गोळा घ्यायचा, तो भातामध्ये कुस्करायचा, ही मिरची कुस्करायची आणि ते ताकाबरोबर खायचं. मस्त एन्जॉय करा, एकदम सुंदर आणि टेस्टी डिश आहे. नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला व्हिडिओ काढताना कसं वाटलं, कसं म्हणजे नाही, मला पहिल्या सुरुवातीला पण जरा दडपण आलं तर कसं वाटलं कसं काय मी फेस करू शकते, पण मग बोलता बोलता मला ती सवय झाली आणि मग मला बरं वाटायला लागलं. एक वेगळा अनुभव आम्हाला दोघींना पण कॅमेरा समोर आम्ही पहिल्यांदाच यूट्यूब करतोय, त्यामुळे आम्हालाही मजा आली, खूप एन्जॉय केला हा व्हिडिओ. एक करायला विसरू नका, राधा रसोई घर हे चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथेच आम्ही थांबतोय आणि सबस्क्राईब करा. येस. आईंचा अजून एक छंद आहे, हे त्यांनी लावलेली सगळी झाडं आहेत. माझे मिस्टर आणि आई या दोघंही झाडांच्या मागे वेडे असतात. त्यांनी अनेक प्रकारची झाडे लावलेली आहेत. तर मगाशी त्या म्हणाल्याप्रमाणे 40 वर्षाचं हे वडाचं झाड आहे, बोन्साय केलेलं. हे पहा, पारंब्या पण छान आल्या आहेत. परत ब्रह्मकमळ, एका वेळेस 30-35 ब्रह्मकमळ येतात.